नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण कोळंबी मसाला तवा फ्राय बनवतोय। त्यासाठी बघा इथे कोळंबी आपण स्वच्छ साफ करून धुवून त्यातला धागा आपण काढून घेतलेला आहे। आता सुरुवातीला आपण ह्याला थोडंसं मीठ लावून घेऊया। अगदी थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि छान याला एकजीव करून घेऊया। हे बघा हळद आणि मीठ छान एकजीव झालेला आहे। आता आपण याला 10 मिनिटं बाजूला ठेवूया। इथे आपली 10 मिनिटं होऊन कोळंबी छान मॅरिनेट झालेली आहे। आता रेसिपीला सुरुवात करूया। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आपला इथे तवा छान गरम झाला आहे। आपण त्यामध्ये एक मोठा चमचा तेल ओतून घेऊया। तेल बघा आपलं गरम होतंय, तोपर्यंत लागणारं साहित्य पाहून घेऊया। आपण इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलाय। एक मोठा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलाय। इथे आपण हिरवी मिरची, आलं, लसूण ह्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे। इथे 4-5 आमसुलं घेतले आहेत। आता सुरुवातीला आपण आमसुलं 2 चमचे पाण्यामध्ये भिजवून ठेवूया। तेल गरम झालं की आपण चेक करूया थोडासा कांदा घालून। हे बघा तेल छान गरम झालं आहे। आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। छान परतवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेऊया आपण। कांदा बघा आपला छान नरम झाला आहे आणि थोडासा लालसर पण होत आला आहे। आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। थोडंसं अगदी नावापुरती मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो लवकर नरम होतील। छान मिक्स करूया। आता टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। अगदी सोपी रेसिपी आहे। या पद्धतीने कोळंबी मसाला छान फ्राय होतो। तुम्ही एकदा बनवून पहा। टोमॅटो आपल्याला छान नरम करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत। इथे आपले टोमॅटो छान नरम होत आले। आता आपण यामध्ये मसाले घालूया। इथे आपण पाव चमचा हळद घेतले, ती घालूया। 1 चमचा मालवणी मसाला, छान मिक्स करूया। छान परतून घ्यायचं आपल्याला। मसाले बघा छान परतून झालेले आहे आणि तेल सुटायला सुरुवात झाली। आता आपण जी कोळंबी साफ करून घेतले ती घालूया। मिक्स करून घेऊया। कोळंबी आपली छान मिक्स करून झाले। आता त्यामध्ये आपण हिरवं वाटण घालूया। हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर यांची जी आपण पेस्ट घेतलेली ती घालतोय 1 चमचा। आपण जी आमसुलं भिजवून घेतलेली ती घालून घेऊया। छान एकजीव करूया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर खूपच छान लागते।
या पद्धतीने बनवून पहा। आता सर्वात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालूया। आपण मीठ सुरुवातीला घातले आहे त्यानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे अंदाजे। एकजीव करूया। आता आपण यावरती अगदी 2 मिनिटांसाठी झाकण घालूया, म्हणजे त्या वाफेने आपली कोळंबी छान तयार होईल। आपण झाकण काढूया। परतून घ्यायचं आहे। बघा कोळंबी आपली छान तयार होत आले। आता 2-3 मिनिटं झाकण न ठेवता असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। हे पहा, इथे आपली कोळंबी मसाला तवा फ्राय रेसिपी तयार झाले। आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया। आजची आपली कोळंबी मसाला तवा फ्राय रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।